सुकट घालून मालवणी पद्धतीमध्ये रस्सो करून दाखवते तुमका आणि त्याच पद्धतीत मी सुरणची भाजी सुद्धा मालवणी पद्धतीत तुम्हाला करून दाखवणार आहे. तर दोन्ही व्हिडिओ नक्की पहा. म्हणजे लाईव्हमध्ये मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार ती नक्की बघा. आवडेल तुम्हाला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आज आपण हरभरा म्हणजे हे चणे आहेत बघा, तुम्हाला दाखवते. थोडे-थोडे मोड आले त्याला, हे बघा. तर ह्यापासून मी आज तुम्हाला रस्सं करून दाखवते. म्हणजे मस्त असा झणझणीत सर्दी वगैरे झाली तर तुम्ही हा रस्सा पिऊ शकता. ह्यामध्ये मी सुकी कर्दी घालणार आहे. खूप छान लागते. तर बनवून पहा तुम्ही एकदा. तर आता हे बघा, हे चणे मी आता पहिले कुकरला लावून घेते आणि आपल्याला हे बघा, कुकर घेतलेला आहे मी. यामध्ये आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे. 4 शिट्ट्या देणार आहे. छोटा कुकर असल्यामुळे मी 4 शिट्ट्या देणार आहे. मोठा कुकर असला तर तुम्ही 3 शिट्ट्यामध्ये सुद्धा होऊन जाईल. यामध्ये मी सुकट सुद्धा घालणार आहे, पण ही नंतर घालणार आहे. तर तुम्हाला आज मी मालवणी पद्धतीमध्ये रस्सा करून दाखवते आणि सुकट घातल्यामुळे चण्याचा जो रस्सा असतो तो खूप छान लागतो. सर्दी वगैरे जर झाली तर तुम्ही हा रस्सा असा पातळसर करायचा आणि पियायचा. खूप छान लागतो. तर आता हे कुकरला मी आधी पहिले चणे लावून घेते. सुकट मी अशीच ठेवणार आहे. तर ह्यामध्ये मी पाणी जास्त घातलंय. कारण हे जे चणे आपण शिजवतो ना, तर ह्याचं पाण्यालाच खूप छान टेस्ट असते. त्यामुळे थोडं पाणी मी जास्त घातलेलं आहे. आता हे कुकर लावून घेतलंय. 4 शिट्ट्या देणार आहे. मोठा कुकर असला तुम्ही 3 शिट्ट्या दिल्या तरी चालतील. कुकर गॅसवर ठेवलंय आणि ही आहे सुरण. तर सुरण मी तुम्हाला काल सांगितलं होतं मी सुरणाची भाजी करणार आहे. तर हे बघा सुरण होतं. तर मी थोडंच केलेलं आहे सुरण. अर्ध हे याचे कापे करायला पण छान लागतात याचे सुरणाचे. तर हे मी अर्ध सुरण कापे करायसाठी ठेवलेले आणि हे बघा ह्याची मी आता तुम्हाला भाजी करून दाखवते. तर भाजी सुद्धा याची खूप छान लागते. मटणासारखीच भाजी लागते. हाय जयश्री आणि नमस्कार ताई. ताई मी आज आहे ना चण्याचा सांबारा करते हरभऱ्याचा. त्याच्यामध्ये मी ना अ, अशी सुकी सुकट घालणार आहे आणि त्यामुळे खूप छान टेस्ट लागते आणि मस्त असं सर्दी वगैरे झालं तर हा रस्सा पियायला खूप छान आहे. तर मी आधी तुम्हाला भाजी करून दाखवते सुरणाची. तर ही सुरणाची भाजी मी कापून घेतली बघा. गावठी सुरण आहे. तसं हे वरचं साल काढून टाकायचंय आणि मग बटाटेसारखे आपल्याला आकाराचे तुकडे करून घ्यायचे. तर मी असे कापून घेतलेले. तर आता हे सुरण मी धुवून घेते. सुरण मी धुवून घेतलेलं आहे. हे बघा पाणी घालून ठेवलंय. सुरणाला थोडी खाज असतेच. तर आता फोडणीला देऊन घेऊया सुरण.
तर कढई मी ठेवून घेतली, त्यामध्ये मी तेल घातलंय, मोहरी, जिरं घालून घेतलेलं आहे. तर मी आता सुरणाची भाजी करणार आहे. हे बघा, सुरण मी कट करून घेतलेले. यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर या चॅनलवर तुम्हाला रोज असं म्हणजे डाळ भाजी काय बनवायचं, तर ह्या चॅनलमध्ये तुम्हाला लाईव्ह असं भेटलं म्हणजे बघायला भेटेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. कांदा व्यवस्थित मी परतून घेते. काल सुद्धा मी काळ्या वाटाण्याचा सांबारा केला होता. त्याचबरोबर मी बटाट्याची भाजी केली होती आणि घावणे केले होते. कालच्या ह्या लाईव्ह मध्ये मी दाखवलं होतं. आजच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला चण्याचा सांबारा म्हणजे हरभरे असतात ते त्याचा सांबारा करणार आहे. त्याच्यामध्ये मी अशी हे बघा अशी सुकी सुकट घालणार आहे आणि तसा मी हा सांबारा करून दाखवणार आहे तुम्हाला. खूप छान लागतो, टेस्ट खूप छान आहे त्याला. हे बघा, कांदा झालेला आहे परतून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला. तर कुकरला मी चणे लावून घेतलेले आहेत आधीच. चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. ह्यामध्ये आपल्याला आता हळद घालून घ्यायची. हळद घालून घेतलेली आहे मी. आज मी तुम्हाला सुरणची भाजी करून दाखवते मालवणी पद्धतीमधली. हे बघा, हळद मिक्स करून घेतले. हळदचा कच्चापणा सगळा निघून गेलेला आहे. कलर साठी मी काश्मीरी मिरची पावडर घातली. घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण याने कलर खूप छान येतो. हे बघा, यामध्ये आता मी मालवणी मसाला घालणार आहे तिखटीप्रमाणे. तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही मसाला घालायचा आहे मालवणी. किंवा तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर लाल तिखट घालायचंय. थोडासा पाणी घालायचंय म्हणजे हा मसाला करपू नये म्हणून. हे बघा, नाहीतर तेलात घातलं म्हणजे तेल थोडं मी कमीच घातलेलं आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. चणे शिजवायला ठेवलेले आहेत. हे बघा, 2 शिट्ट्या झाल्या. मी 4 शिट्ट्या करणार आहे चणे शिजवायला. आता मसाला झालेला आहे परतो. ह्यामध्ये आपल्याला सुरण घालून घ्यायचंय. सुरण मी आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा, कुकरच्या शिट्ट्या झाल्याय. मी आता गॅस बंद करून घेते. तुम्हाला वाटलं तर एखादी अजून शिट्टी केली तरी काही हरकत नाहीये, कारण त्याचा आपल्याला रस्साच करायचा आहे. त्यामुळे चणे जरा जास्त शिजले तरी काही हरकत नाही. आणि कुकर माझा हा लवकर होतो.
हे बघा, सुरण हे मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आधी मी थोडं घालून घेते, नंतर जर असं आपल्याला कमी वाटलं तर आपण नंतर घालायचं. सुरणची भाजी मस्त अशी मटणासारखी लागते व्यवस्थित जर तुम्ही केली तर. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. हे बघा, सुरण जरा शिजायला पाहिजे त्यामुळे थोडं पाणी मी जास्त घातलेलं. झाकण लावायचंय आणि ही भाजी आपल्याला शिजायला द्यायची. प्लीज कमेंट करा, काही प्रश्न असेल तर विचारू शकता. बारीक गॅस करायचंय. आता आपल्याला चण्याच्या सांबारासाठी, म्हणजे जे आपण चण्याचा सांबारा करणार आहे त्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे, तर ते वाटण करून घेऊया. आमच्याकडे कोकणामध्ये हा वाटण जेवणामध्ये म्हणजे भाजक्या वाटणामध्ये घातला जातो. तवा आता जरा गरम होऊ दे, मग तुम्हाला मी वाटण दाखवते. प्लीज कमेंट करा, लाईक सुद्धा करा चॅनलला, आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा. आणि माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपी आहेत, फिशच्या वगैरे खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन, तुम्हाला आवडतील पण त्या रेसिपी. कमेंट करा, सबस्क्राईब, कमेंट करा, सबस्क्राईब. थँक्स. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एकदम थँक्स. अनिल नाईक, थँक्यू. तेल घालून घ्यायचं. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तो उभा चिरलेला कांदा घातलाय मी एक. कांदा आपण परतून घ्यायचा आहे. हाय, बोला सर. अनिल सर, तर मी आज तुम्हाला चण्याचा सांबारा करून दाखवणार आहे. त्यामध्ये सुकी सुकट घालणार आहे मी. अनिल आहे, माहिती आहे अनिलचं, मी वाचलं नाव तुमचं. सांगलीमधून आहे. आपण कुठून आहात? मी कोकणातून आहे, सावंतवाडी. आज मी तुम्हाला चण्याचा सांबारा करून दाखवते. त्यामध्ये सुकी सुकट घालणार आहे आणि सुरणची भाजी सुद्धा मी करायला ठेवलेली आहे. तर फक्त शिजायची आता बाकी आहे. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं वाटण घालायचं. तर हे वाटण मी तयार करून घेते. त्यासाठी मी एक कांदा घेतलाय, लोखंडी तवा घेतलाय, त्याच्यावर थोडं तेल घातलंय, एक कांदा घातलाय उभा चिरून. तो जर आपण परतून घ्यायचा आहे. कांदा आता झालेला आहे भाजून. ह्यामध्ये आपल्याला हे बघा, आलं आणि लसूण घालायचं आहे. तर हे जे मी वाटण करते ना, तर ते सगळं वाटण लागणार नाहीये, पण वाटण जर उरलं तर आपण ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचंय. माझे पण चॅनल. अच्छा, तुमचं चॅनल काय? चॅनलचं नाव काय तुमच्या? आणि कसलं चॅनल आहे तुमचं? तर आता हे बघा, कांदा, लसूण आणि आलं घातलंय, ते सगळं व्यवस्थित मी परतून घेते. सर बोला, तुमचं कुठलं चॅनल आहे? तर आता हे बघा, ह्यामध्ये मी आता खोबरं घालते. हे बघा, आमच्याकडे कोकणामध्ये खोबरं लागतं भरपूर. तर
तुम्ही जर खोबरं कमी खात असाल तर खोबऱ्याचा वापर थोडा कमी करायचा. पण असं वाटण घालून तुम्ही करून पहा. सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं घातलं तरी चालतील. आज मी तुम्हाला चण्याचा सांबारा करून दाखवते आणि त्याच्याच बरोबर मी सुरणाची भाजी. कालच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला काळ्या वाटाण्याचा सांबारा केलेला होता मी आणि बटाट्याची भाजी आणि तांदळाचे घावणे केलेले. तर कालचा पण लाईव्ह नक्की बघा. कसं आहे लाईव्ह मध्ये कसं तुम्हाला सगळं डिटेल कळतं की आम्ही किती काय घातलेलं आहे ते सगळं कळेल तुम्हाला. व्हिडिओ मध्ये कसं असतं थोडं थोडं एडिट करावं लागतं त्यामुळे अंदाज तसा कळला जात नाही. पण आता मी लाईव्ह मध्ये तुम्हाला सगळं करून दाखवल्यामुळे तुम्हाला सगळं समजेल. हे बघा, हा आता कांदा खोबरं आणि भाजलेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. हे बघा, गॅस बंद करते आणि हे खोबरं आणि कांदा थंड करून आपल्याला हे वाटण करून घ्यायचंय बारीक. तर 80 लोक लाईव्ह मध्ये आहेत पण लाईक कुणी फक्त 6 जणांनीच केलेलं आहे. प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. कांदा खोबरा हा भाजून घेतलेला आहे. हे बघा, आता ह्याचं मी वाटण करून घेते मिक्सरला. तर आज बुधवार आहे पण मासे वगैरे मी आणलेले नाहीये म्हणून मी आज चण्याच्या सांबारामध्ये थोडीशी सुकट घालणार आहे. सुकी आणि चण्याचा सांबारा करणार आहे. माझ्या चॅनल श्रद्धा मोरे. हाय श्रद्धा मोरे मॅडम, प्लीज लाईक करा चॅनलला. नवीन आणला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. माझ्या चॅनलवर फिशच्या रेसिपी खूप छान छान आहेत. नक्की पहा तुम्ही, तुम्हाला आवडतील आणि करा पण. मालवणी स्टाईल मधली जर तुम्हाला माशाची कढी वगैरे जर तुम्हाला येत नसेल किंवा जमत नसेल बनवायला तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन माशाची कढी वगैरेची रेसिपी बघायची आहे. हे बघा झालेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे मी. आता ह्याचं वाटण करून घेते मी. तर कांदा आणि हे भाजी सुद्धा आता शिजायला मी ठेवलेली आहे. आता आपण चण्याचा सांबारा करून घेऊया जोपर्यंत भाजी होईपर्यंत. हे बघा, कुकरही थंड झालेला आहे आणि हे वाटण सुद्धा मी करून घेते. हे बघा, वाटण करून घेते, थोडं पाणी घालते. कोथिंबीर वगैरे मी घातलेलं आहे. वाटण करून घेते. ज्यांना कुणाला मालवणी पद्धतीमधलं जेवण येत नसेल त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा, नक्की येईल तुम्हाला. साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवले.
मिक्सर लावून गेला. अनिल कुठून? कालीमाता. नमस्कार. अनिल सर काही बोलतच नाही आणि अनिल सरांनी सांगितलं, की माझा चॅनल आहे सांगलीमधून. पण ते कुठलं चॅनल आहे, काय नाव सांगत नाहीये. तर कुठलं चॅनल आहे अनिल सर? अनिल सर कुठून? जय श्री राम. नमस्कार. नमस्कार, नमस्कार. जय श्री. हे बघा, हे असं वाटण करून घ्यायचंय. हे बघ. अनिल सरांना पण सपोर्ट करा. त्यांचं कुठलं चॅनल असेल ते. औच. आता मी तुम्हाला ताई काय रवी दाखवा ना. म्हणजे ताई रवी. रवी म्हणजे काय हो? तर सुरणाची भाजी सुद्धा मी ठेवलेली आहे. ती जरा आता बघूया सुरण शिजलंय की नाही. जयश्री कुठून पटकन सांग. जयश्री कुठून पटकन सांग. मी कोल्हापूरची. अरे वा, खूप छान. कोल्हापूरचा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा खूप छान आहे. मला आवडतो. तर हे सुरण पण शिजलंय की नाही बघूया. हा, शिजलंय बघा. थोडस हे पाणी जरा आटून द्यायचंय. थोडासा गॅस मी थोडस वाढवलाय. बारीक कापल्यामुळे लवकर झालंय सुरण. थोडासा मी गॅस फास्ट केलाय. पहिलं सुरणची भाजीच कंप्लीट करूया. दिसतंय का तुम्हाला? हे बघा. जयश्री कुठून? मी कोल्हापूरची. मॅम रवी म्हणजे मला नाही कळालं. जयश्री मी नाही कोल्हापूरची. मी नाही कोल्हापूरची. कालीमाता तुझं नाव सांग. जयश्री मी नाही कोल्हापूरची. काय झालंय समजत नाहीये यांचं काय. हा, तर आपल्याला हे खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचंय. हे बघा. तर हे मी सगळं वाटण घालणार नाहीये. हे बघा, आधी एवढं घालते. बस झालं. आता सुरणाच्या भाजीला जराशी खाज असते, तर ह्यामध्ये मी कोकम घालणार आहे. हे बघा, थपथपीत अशी सुरणाची भाजी मटणासारखी लागते. मस्त झाली. तर ह्यामध्ये मी 2 सोलं घालते. हे बघा, म्हणजे त्या भाजीला जराशी खाज असते म्हणून. आणि ही भाजी जरा 5 मिनिटं आपल्याला, कारण सुरण शिजलेले आहे. कालीमाता मी कालीमाता नाव जयश्री. अगं कालीमाता काय काय चाललंय तुमचं? मला ते समजलं नाही. हे बघा, सुरण शिजलेलं आहे. हे बघा, गॅस फास्ट केलेला आहे मी. हे बघा, थोडीशी कोथिंबीर घालायची. थोडंसं ओलं खोबरं वर किसलेलं. झालेली भाजी. हे बघा, मस्त अशी मटणासारखी झणझणीत अशी सुरणाची भाजी रेडी आहे. गॅस बंद केलेला आहे मी. तुम्हाला अजून जर सुकी पाहिजे तर तुम्ही अजून थोडं पाणी आटवू शकता. तर समजली ही सुरणाची भाजी मी कशी केलेली आहे. आवडली असेलच तुम्हाला, तर नक्की एकदा ट्राय करा ह्या पद्धतीतली भाजी. म्हणजे मालवणी पद्धतीतली भाजी आहे, वाटण वगैरे टाकून केलेली आहे. तर सुरणाची भाजी. गप ग जयश्री. अहो तुम्ही ते भांडायला आलात काय? ये मैदानात ग. प्लीज कमेंट करा.
हे सुरण म्हणजे काय? सुरण हे म्हणजे कंदमूळ आहे. कोकणात भेटलं जातं. हे बघा, अशा पद्धतीचं असतं सुरण. हे बघा. त्याचे कापे सुद्धा छान लागतात. सुरणाला थोडीशी खाज असते. तर कधी पण सुरणाची भाजी जर केली, सुरण हे कुठेही भेटतं. तर बाजारात गेला तर नक्की तुम्हाला माहीत पडेल. तर सुरणाची भाजी किंवा कापे काही जरी केलात ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं आंबटपणा म्हणजे जर कापे केले म्हणजे बटाट्याचे कापे करतो ना, तसेच सुरणाचे कापे रवा लावून करायचे. जशी मच्छी कशी फ्राय करतो तसंच करायचं असतं. तर लिंबाचा रस घालायचा थोडाफार. आता आमच्याकडे कोकम असतात, तर मग आम्ही कोकम घालतो किंवा आगळ. ठीक आहे, ताई, मी कधी पाहिले नव्हते. असू द्या, कुणाकुणाला नाही माहीत असतं. पण सुरणाची भाजी शरीरासाठी खूप चांगली आहे. मूळव्याध वगैरे ज्यांना कुणाला त्रास असतो ना, त्यांना अ, सुरणाची भाजी खूप चांगली असते. नक्की खा. आता मी तुम्हाला चण्याचा सांबारा करून दाखवते. चण्याच्या सांबारासाठी सुद्धा हेच वाटण लागणार आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हे मी चांगलं भाजून घेतलं आणि याचं वाटण करून घेतलेलं आहे. पळाले घाबरून जयश्री. का हो असं करता? तर आता हे बघा, चणे हे बघा, हे चण्याचं जे पाणी आहे ना, ते आपल्याला काढून घ्यायचंय. या पाण्यानेच आपल्याला हा रस्सा करायचा आहे. हे बघा. आणि हे चणे थोडेसे आपल्याला वाटून घ्यायचे. तर ह्यातलं मी पहिलं थोडं वाटण काढून ठेवते. हे बघा. आणि त्याच्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचंय. उद्या तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे? सुरणाची भाजी म्हटणार की खरंच लागते का? हो, खरंच लागते. नक्की करून पहा. आवडेल तुम्हाला. पण एक ती करण्याची पद्धत पण आहे. काही-काही जण करायचं म्हणून करतात. तशी करायची नाही. व्यवस्थित तुम्ही वाटण वगैरे जर तुम्ही खोबरं कमी खात असाल, तर तुम्ही थोडं सुकं खोबरं घाला. पण ज्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवले, आलं, लसूण असं भाजून कांदा वगैरे त्या पद्धतीत तुम्ही करून पहा. हे बघा, थोडंसं खोबरं ठेवलंय मी. ह्यामध्ये आपल्याला चणे वाटून घ्यायचे आपल्याला. थोडेसे वाटायचे, जास्त नाही. बस झाले. हे चणे आपल्याला वाटून घ्यायचे. हे बघा, पाणी नाही घालायचंय. फक्त भरडून घ्यायचे आपल्याला. हे बघा, चणे मी भरडून घेतलेले आहेत. थोडे असे अख्खे-अख्खे राहिले तरी काही हरकत नाही. मी मटण नाही खात. हां, मॅडम. मटण नाही खात तर मस्त. असंच करा. सुरणाची भाजी आणि मेन सुरणाची भाजी शरीरासाठी तर खूप चांगली आहे. तर नक्की खा. आता मी तुम्हाला सांबारा करून दाखवते. जयश्री बोल. असू द्या हो, जयश्री मॅडमला का सतवताय तुम्ही? तुमच्या ओळखीची आहे का जयश्री मॅडम? तर ह्यामध्ये जेवढी आता माणसं आता 98 लोकं लाईव्हमध्ये आहे. पण कुणाकुणाचं चॅनल आहे YouTubeला? असेल तर एकमेकांना नक्की सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा. आता जरा मजा आली होती. काली माता. मला काय समजणार मटण सारखी लागते की सुरण. हां, पण तुम्ही एकदा ट्राय करा तर नक्की कळेल ना. मॅम तुम्ही खूप कॉमेडी आहेत हां. कॉमेडियन. तुमच्याशी बोलून मला खूप बरं वाटलं. हे बघा, आता कढई गरम झालेली आहे. यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. मी तुम्हाला चण्याचा सांबारा करून दाखवते. तर ह्याच्यामध्ये मी सुकट घालणार आहे. तर जे हे काय म्हणतात मॅडम तुम्ही नॉन-व्हेज खात नाही ना, तर तुम्ही नाही घालायचं आहे. तर तुम्हाला मी सांगते ना, तर तुम्ही म्हणाल, "मी नॉन-व्हेज खात नाही." तर मग तुम्ही असं का? तर हे तुम्ही घालू नका. तर ही सुकी कर्दी आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं. म्हणजे अशी थोडी नरम पडते.
माझे ओरिजिनल चॅनल दुसरे आहे. अच्छा, ओरिजिनल चॅनल आहे. कुठलं आहे तुमचं चॅनल? नाव तरी सांगा. रेसिपीचं चॅनल आहे? अच्छा, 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 अच्छा. नक्की बघेल मॅडम मी तुमचे चॅनल. मला कमेंट करा. YouTubeला जाऊन कुठली तरी रेसिपी मी तुमचं चॅनल नक्की बघेल. हे बघा कांदा घातलेला आहे. यात मोहरी वगैरे मी काही घालणार नाहीये. तुमच्या रेसिपी कुठल्या असतात? हे बघा हा कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा. प्लीज लाईक करा. 115 लोक लाईव्ह मध्ये आहेत, पण कोणी लाईक केलेलं नाही. आणि नवीन जर तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये मालवणी रेसिपीच्या मस्त मस्त अशा फिश रेसिपी खूप छान छान नवीन भेटतील. आणि भरपूर अशा आमच्या कोकणातल्या पारंपरिक रेसिपी पण आहेत त्याच्यामध्ये. मी ओरिजिनल चॅनलने तुमच्या व्हिडिओला कमेंट करा. हो नक्की ताई करा. मी नक्की तुमची रेसिपी बघेन. तुम्ही कोल्हापूरचे का? तुमच्या रेसिपीमध्ये पांढरा रस्सा वगैरे आहे का? मला शिकायचं आहे. मला आवडतो. हाय मॅम. हाय मॅम. मॅम मैंने आज म्हणजे आज मी सुरणाची भाजी केली होती. ही बघा तयार आहे सुरणाची भाजी. मटणासारखी मस्त अशी केलेली आहे. त्याचबरोबर मी मी अहिल्यानगरची. अच्छा, अच्छा, अच्छा. आता मी चण्याचा सांबारा करते. त्यासाठी मी हे चणे बॉईल करून घेतले. हे बघा. हे वाटण केलं होतं. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण वगैरे घालून भाजून त्याचं वाटण तयार केलं होतं. ह्यामध्ये मी सुकट घालणार आहे. आज बुधवार असल्यामुळे नॉनव्हेज काही मी आणलं नाही. आणि आमच्या कोकणी माणसांना नॉनव्हेज खूप पाहिजे. मासे, मटण. हे बघ टोमॅटो घालते. हे बघ. प्लीज मी जयश्रीला खोटे बोललेले मी अहिल्यानगरची. का मग मॅडम ती चांगले तुमचं म्हणजे चाललं होतं तुमचं बॉन्डिंग मस्त चाललं. तुमच्या ओळखीची आहे का ती जयश्री मॅडम? हो. अच्छा, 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 अच्छा. हा मग तरी पण नका हो. छान बोलत होत्या त्या. प्लीज जयश्री मॅडम तुम्ही लाईव्ह मध्ये असाल तर नक्की बोला. कमेंट करा काहीतरी. लाईक केलंय बरं. धन्यवाद. तुम्ही मला तुमच्या चॅनलच्या ह्याच्यावरून मला कमेंट करा. मी नक्की तुमचा चॅनल बघेन. आणि जर ह्या लाईव्ह मध्ये जेवढी माणसं आहेत त्याच्यामध्ये जर कोणाचं युट्यूब चॅनल असेल तर तुम्ही एकमेकांना नक्की सपोर्ट करा. लाईक केलंय बरं. आता ह्यामध्ये थोडीशी मी हळद घालते. हळद पाहिजे तुम्ही खोबऱ्यामध्ये पण घालू शकता. काल मी लाईव्ह घेतलं होतं त्याच्यामध्ये मी काळ्या वाटाण्याचा सांबारा दाखवला होता. तांदळाची घावणे दाखवले होते आणि बटाट्याची भाजी आमच्या कोकण स्टाईलमध्ये दाखवली होती. तर रोज तुम्ही काय बनवायचा हा विचार जर करत असाल तर नक्की आमच्या मालवणी रेसिपी पण एकदा ट्राय करा. आवडतील. खोबऱ्याचं वाटण थोडं तुम्ही कमी घाला. आणि मालवणी मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला वापरायचा. पण मालवणी मसाल्याची तरी टेस्टच वेगळी आहे. तर ह्यामध्ये आपल्याला आता सर्च मध्ये येते का तुमचे चॅनल? हो मालवणी ज्योती किचन आहे सर्च मध्ये. मी डायरेक्ट इथेच येते ओरिजिनल चॅनलने. ओके या या या. पण तरी पण तुम्ही मला कमेंट करा. हे बघा हे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. याने जरा कलर छान येतो रस्स्याला. हे बघा ह्यामध्ये आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. यामध्ये सगळं असतं गरम मसाला वगैरे. तर तिखट प्रमाणे आपला घालायचं आहे. हे बघा थोडस पाणी घालायचंय मसाला करपू नये म्हणून.
आणि मसाला हा सगळा मिक्स करून घ्यायचा. ही सुकट आपल्याला एकदा पाण्यातून धुवून घ्यायची. सुकट धुवून घेतलेली आहे मी, यामध्ये घालणार आहे. हे बघा. ओके, नक्कीच कमेंट ही करेल. हे बघा, तुमच्या रेसिपी आवडल्या तर मी नक्की ट्राय करेन आणि मी नक्की बनवेन. मग मॅडम तुम्ही लाईव्ह वगैरे घेत नाही का चॅनलवर? हे बघा, 2 मिनिटं परतून घ्यायची सुकट, कारण चणे वगैरे शिजलेले आहेत, त्यामुळे लवकर असं होणार आहे. आधी सुरणाची भाजी मी करून घेतलेली आहे. सुरण माहितीच असेल सगळ्यांना. ज्यांना कुणाला माहित नसेल त्यांना मी दाखवते. बघा, सुरण असा असतो. त्याचं मी आता कापे करणार, पण आज नाही, नंतर मला वाटले तेव्हा करते. लाईक शेअर प्लीज कमेंट करा. ह्यात मी 1 चमचाभर बघा हे वाटण घालते. खोबरं, आलं लसूण वगैरे सगळं घातलेलं आहे. हे बघा, करून पहा एकदा ह्या पद्धतीमध्ये पण चण्याचा सांबारा. तुम्ही चण्याची आमटी करतच असाल. तुमच्याकडे कोणाकडे चण्याची आमटी बोलत असणार, हरभऱ्याची आमटी बोलतात. आमच्याकडे चण्याचं सांबार असं म्हणतात, किंवा चण्याचा सांबारा. सर्दी वगैरे झाली ना की असं मस्त असं पातळसा रस्सा करायचा, 1 नंबर पियाला छान. आता थंडी पण सुरुवात झालेली आहे. याच्या आधी पण मी लाईव्ह मध्ये आमच्या कोकणात केले जाणारे खोबऱ्याची कापा, त्याचनंतर उकडे तांदळाचे लाडू, त्या दिवशी मी घावणे सुद्धा दाखवले. म्हणजे घावणे कसे करायचे, नॉनस्टिकच्या तव्यावरच दाखवले ते घावणे पण कसे करायचे. कारण काही काही जणांना घावणे जमत नाही करायला. आणि बिडाच्या तव्यावर, आता बिडाचा तवा माझा खराब झाला होता म्हणून मी नॉनस्टिकच्या तव्यावर दाखवलं. बिडाच्या तव्यावर करताना पण सेम प्रोसिजरनी करायचंय. तर ते पण लाईव्ह मध्ये मी दाखवले, म्हणजे किती प्रमाण घ्यायचं, किती पाणी घ्यायचं, सगळं मी तुम्हाला दाखवलंय. मंगेश चव्हाण ताई, मी चिपळूणची आहे. मानसी चव्हाण, अच्छा अच्छा. हाय मानसी चव्हाण, मी पण सावंतवाडीची आहे. ते चिपळूणची तिकडची पद्धत थोडीशी वेगळी असेल ना थोडी. हे बघा, आता ह्याच्यात चणे घालून घेते. हे बघा, चणे घालून घ्यायचे. एकदा करून पहा या पद्धतीतला रस्सा. यामध्ये मी सुकी कर्दी घातलेली आहे. हाय हाय मॅम, लाईक डन, थँक्यू मॅम. हो ताई, आम्ही सुकं खोबरं, हो, कारण माझी बहीण आहे ना तिकडचीच आहे, संगमेश्वरला दिलेली आहे. त्यांच्याकडे सुकं खोबरं घालतात आणि कांदा व्यवस्थित परतून त्याच्यामध्ये लसूण घालतात आणि गरम मसाला घालतात आणि ते वाटण करून ठेवतात ना. मला खूप आवडतं ते केलेलं, आणि त्याच्या जेवणाला खूप छान टेस्ट पण असते, मस्त. बरोबर ताई, तसंच बोलली ना तुम्हाला, वाटण तसंच करतात ना. हो हो ताई, कारण माझी बहीण संगमेश्वरची आहे, त्याच्यामुळे ती करते, त्यामुळे मला माहितीये. मी कधी कधी गेली की तिच्याकडे आवर्जून, कारण आमच्याकडे ओलं खोबरं असं लागतं, पण तिथे त्यांच्याकडे सुकं खोबरं. कालीमाता, ओरिजिनल नाव अर्चना. अच्छा, मी कालीमाता, ओरिजिनल नाव अर्चना. अरे वा, खूप छान नाव आहे तुमचं. आणि मगाशी फुकटचं तुम्ही तुम्ही असं का नाव ठेवलं कालीमाता म्हणून? तुमच्या चॅनलचं तुमची हे, अच्छा हे चॅनल आहे तुमचं, ओके ओके, बघते बघते. तरी पण मला तुम्ही कमेंट करा. हे बघा,
झालेलं आहे. आता ह्यामध्ये जो चण्याचा मी जो हे बघा पाणी काढून ठेवलं होतं साईडला ते घालते. हे बघा. खूप छान लागते. असा रस्सा करून पहा. सुकट ह्यामध्ये जर तुम्हाला कोलंबी भेटली ना तर ती पण तुम्ही घातली तर अजून छान टेस्ट येते. मस्त. हे बघा. ह्यामध्ये आपल्याला आता हे बघा वाटून घेतलेलं चणे आणि ते घालायचं. म्हणजे ह्याने जरा थोडा या रस्स्याला घट्टपणा येतो. ओके, तुमच्या फर्स्ट व्हिडिओला कमेंट करते. हो, मी म्हणजे फिशची रेसिपी टाकली बघा, सुरमई. तर ती बघा पण तुम्ही, छान आहे रेसिपी. सुरमई मसाला म्हणजे मसाल्याचं वाटण वगैरे मी करून ती फिश फ्राय केले होते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं गाव आहे आरवली, संगमेश्वरला जातो आम्ही. ओके, ओके, ओके. माझी बहीण पण पण आता ती मुंबईला आहे, पण गणपतीला आणि येते तिकडे. हे बघा. यात थोडं मी पाणी घालते. आज काय करत आहे? आज मी केली सुरणाची भाजी आणि मस्त असे चण्याचा सांबारा केलाय. त्याच्यामध्ये मी सुकी सुकट घातले. तर कुणी अशा पद्धतीतली कढी केली नसेल तर नक्की सार हे करून पहा. आता ह्या आज काय करतोय मी, पुण्याला राहते. ताई माझी नणंद ओरसला राहते. अच्छा, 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 अच्छा. पुण्याला राहता. तर ह्या रस्स्याला जरा आता उकळी येऊन द्यायची. हे राहिलेलं खोबरं पण मी घालून घेते. हे बघा एवढंच राहिले. सुरणाच्या भाजीला सुद्धा मी हेच वाटण वापरलेलं आहे. हे बघा. तर हा रस्सा पियाला मस्त, सर्दी झालेली आहे त्यामुळे मी आज रस्सा केलाय चण्याचा. तिखट वगैरे झणझणीत केलेला आहे मी. त्यामध्ये आता चव बघायची आहे. मीठ वगैरे जर कमी असेल, तुमचा लाईव्ह पहिल्यांदाच बघते मी. हा हा. मॅम, माझ्या चॅनलवर ना तुम्ही फिशच्या वगैरे रेसिपी असतात ना, खूप छान असतात. त्या तुम्ही बघा. आणि ह्याच्या आधी पण मी 3-4 लाईव्ह घेतलेले. आता सुरुवात केली मी लाईव्हला. जास्त आधी लाईव्ह मी नाही घ्यायची. पण आता घेते. कारण आपण जे व्हिडिओ बनवतो ना, ते मी थोडंसं एडिटिंग वगैरे करतो. पण लाईव्ह मध्ये कसं सगळं दाखवायला म्हणजे बरं पडतं आणि माणसांना कळतं सुद्धा की ह्याच्यात किती घातलंय, काय घातलंय ते प्रमाण सुद्धा कळतं. वाटाणा भाजीच्या व्हिडिओला कमेंट केले. ओके, ओके, ओके. वाटाणा भाजी. तुमचा लाईव्ह पहिल्यांदाच बघते मी. झाला मग का मग आता स्वयंपाक. हो, मी आज सुरणाची भाजी केलेली आहे. हे बघा सुरण मस्त अशी मटणासारखी सुरण आहे. हे बघा. आणि सुरणला जरा खाज असल्यामुळे एक थोडे मी सोलं सुद्धा घातले आंबट. लाईव्ह ही होते आणि स्वयंपाकही होत आणि तुमच्या बरोबर बोलणं सुद्धा होतं. तर आता हे बघा. मीठ घालते. थोडंसं मीठ कमी आहे. तिखट वगैरे बरोबर आहे. तर मी ह्याच्यामध्ये सुकट घातली आहे. त्याच्यामुळे मी 2 अशी छोटी सोलं घालते बघा. किंवा 1 घातलं तरी खूप झालं. सोलं घातलंय म्हणजे आंबटपणा. मी सावंतवाडी, कोकणातून आहे.
याआधी पण मी चॅनलवर लाईव्हमध्ये मी खोबऱ्याची वडी, उकडे तांदळाचे लाडू प्लस मी घावणे दाखवलेत. कालच्या लाईव्हमध्ये मी काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि त्याच्याबरोबर मी बटाट्याची भाजी दाखवलेली आहे आणि घावणे दाखवले. तर नक्की बघा. कारण खोबऱ्याची कापं पण एकदम मालवणी स्टाईल म्हणजे आमच्या कोकणात जी करतात त्या पद्धतीत पारंपरिक दाखवलेली आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही गेलात ना, तर पारंपरिक रेसिपी तुम्हाला भरपूर भेटतील. म्हणजे धोंडस वगैरे परत फिशच्या रेसिपी आहेत छान-छान, घावणे, आंबोळ्या, भरपूर अशा पारंपरिक रेसिपी आहेत. नक्की परत जेवणाची थाली म्हणजे आमच्या कोकणात केल्या जाणारे जेवण, चिकन, मटण वगैरे सगळ्या रेसिपी आहेत. तर नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या मी जेवणाला काय बनवू हे तुम्ही मला सांगा. मी नक्की बनवेल उद्या आणि उद्या ह्याच टाईमाला मी लाईव्हमध्ये येत जाईल म्हणजे हे बघा. अजून जरासं बॉईल होऊन द्या. चांगली ती सुकट वगैरे सगळी ह्याची टेस्ट आली पाहिजे ह्या रस्स्याला. जेवढा हा रस्सा बॉईल तुम्ही कराल ना, प्लीज कमेंट करा, लाईक करा चॅनलवर. तर आता दुपारचं जेवण सुद्धा झालंय. तुमच्याबरोबर गप्पा सुद्धा झाल्यात. तर हे बघा, रस्सा आता चांगला बॉईल झाला. त्यात थोडीशी मी आता कोथिंबीर घालते कापून. याआधी मी जास्त लाईव्ह घ्यायची नाही, पण आता मी घेते लाईव्ह. तर नक्की तुम्ही पण या रोजचं लाईव्हला. तुम्हाला आमच्या मालवणी रेसिपी बनवायच्या असतील किंवा शिकायच्या असतील, तर नक्की या चॅनलवर या. मालवणी रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील आणि व्यवस्थित माहीत सुद्धा पडेल तुम्हाला कशा बनवतो आम्ही. झालेली आहे. चण्याचा रस्सा रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. खोबऱ्याचं वाटण तुम्ही कमी जास्त करू शकता. ही बघा, सुरणाची भाजी रेडी आहे.
त्याचबरोबर चण्याचा सांबारा सुद्धा रेडी आहे. रातच्या जेवणाला मी चण्याचा सांबारा केलेला आहे. ते पण मी सुकट घातली सुकी आणि त्याचबरोबर सुरणाची भाजी केलेली आहे. तर असा आज मी जेवणाचा बेत केलेला आहे. हाय सुजाता मॅडम. तर मस्त अशी ही सुरणाची भाजी मी तयार केली आहे बघा. तर अशी मालवणी स्टाईल मधली ही सुरणाची भाजी रेडी आहे. आवडली असेलच तुम्हाला. नक्की ह्या पद्धती तुम्ही एकदा ट्राय करा. आवडेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर मी हा हरभऱ्याचा सांबारा केलेला आहे. तर या हरभऱ्याच्या सांबारामध्ये मी सुकट घातलेली आहे सुकी आणि करून पहा अशा पद्धतीमध्ये सुकट घालून सुद्धा चण्याचा सांबारा खूप छान होतो. टेस्ट खूप छान येते. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भेटली तर कोलंबी असते ना ती घालायची थोडीशी आणि सुकी सुकट आणि चणे, हरभरे याचा तुम्ही रस्सा करायचा आहे. छान लागतो. तर नक्की ह्या 2 रेसिपी एकदा ट्राय करा आमच्या माझ्या पद्धतीत. तर कशा वाटल्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला मला नक्की सांगा आणि उद्याच्या लाईव्हमध्ये मी ओके, ओके. हां. तर तर उद्या पण आपण ह्याच टाईमाला लाईव्हमध्ये भेटूया आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.